जय शिवराय मित्रांनो, आता तुम्ही स्टार्टिंगला जो डेमो पाहिलेला आहे तशा प्रकारामध्ये तुम्हाला स्टेटस एडिटिंग शिकायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावा लागेल. आणि इथे हे ॲप्लिकेशन जे आपण यूज केलेलं आहे अलाइट मोशनचं ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्ही तिथून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून इन्स्टॉल करून तुम्ही हे एडिटिंग शिकू शकता. आणि राहिली गोष्ट, आपण जे व्हिडिओमध्ये मटेरियल यूज केलेलं आहे ना त्या व्हिडिओ मटेरियलची, तर ते मटेरियल आपण ऑलरेडी ड्राईव्हलासुद्धा प्रोव्हाइड केलेलं असतं डेली. आणि आपल्या टेलिग्राम चॅनललासुद्धा मी दिलेलं आहे. तुम्ही तिथूनसुद्धा ते घेऊन यूज करून तुम्ही एडिटिंग शिकू शकता. आणि राहिली गोष्ट माझ्या इंस्टाग्राम अकाउंटची मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो, तुम्हाला एडिटिंगबद्दल काय प्रॉब्लेम येत असतील ना तर मला इंस्टाग्रामला फॉलो करून घ्या. तिथे फॉलो करून मला तुम्ही तुमचे क्वेश्चन्स किंवा काय तुमचे प्रॉब्लेम्स असतील ते मला तुम्ही तिथे विचारू शकता. त्याचं आन्सर देण्याचं किंवा ते प्रॉब्लेम सोडवण्याचं प्रयत्न आपण 100% करू. तर जास्त टाईम घेत नाही मित्रांनो, मी व्हिडिओ एडिटिंग चालू करतो. इथं प्लस चिन्हाचा जो आयकॉन दिलेला आहे ना तिथे टच करून इथं 4.5 रेशो ठेवून क्रिएट प्रोजेक्ट या ऑप्शनवरती क्लिक करा. हे केल्यानंतर प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून ॲडोवरती जा आणि व्ह्यू ऑल करा. आणि आत्ता जे मी तुम्हाला हे म्युझिक दिलेलं आहे ते म्युझिक इथे ॲड करून घ्या. इथे हे म्युझिक ॲड करून घेतलं की इथं पुन्हा प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करा. आणि तुम्ही इथे ही PNG जी आहे टेक्स्टची ती PNG इथे ॲड करून घ्या. आणि या PNGला पहिला स्टार्ट टू एंड पोझिशन देऊन घ्या. ही पोझिशन देऊन घेतली की पुन्हा स्टार्टिंगला या आणि हे सॉन्ग थोडंसं प्ले करायचं आपल्याला. 3 सेकंदापर्यंत आला की या PNGचे 2 पार्ट बनवून घ्या. आणि या बाजूची जी PNG आहे तिच्यावर टच करून इथं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मरमध्ये जाऊन इथे थोडंसं पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे थोडंसं वरती ओढून घ्या. ठीक आहे, ते तुम्हाला दाखवतो परफेक्ट कुठे घेतलेलं आहे. थोडंसं आपण अजून खाली घेऊया, बरोबर मध्ये घ्यायचं आपल्याला. ही प्रोसेस केली की इथे इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्ट करा आणि याला इकडे सरकवून 2 मिनिट तुम्हाला सांगतो नेमकं. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मरमध्ये येऊन तुम्हाला हे स्ट्रिक्ट ॲक्सिस हे जे इफेक्ट आहे की नाही ते इफेक्ट इथं ॲड करून घ्यायचं आहे. इथं स्टार्टिंगला या प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करा आणि याला असा थोडंसं इथेपर्यंत वळून द्या. आणि पुन्हा हे असं थोडंसं स्क्रॉल करा इकडे, म्हणजे तुम्हाला 77 धामा 2 मिनटं परफेक्ट सांगतो. पुन्हा ते तसंच होणार आहे, त्यामुळं बरोबर 155.5च्या आसपास येऊन इथे पुन्हा एंड पोझिशनला या इथे. आणि इथं पुन्हा प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून आता याला इकडे ओढून द्या. इथे याला परफेक्ट ही जी रेष आहे ना तिथे पण ओढून द्यायचं आहे. आणि इथं पहिल्या ऑप्शनला असं इकडे सरकवून द्यायचं आहे. तर मला इकडे सरकवायचं असेल तर इकडे सुद्धा तुम्ही सरकवू शकता. ठीक आहे, आता याला थोडीशी साईज मी बारीक केलेली आहे. ठीक आहे, इथे थोडा वेगळा शेप आलेला आहे. स्टार्टिंगला जो डेमो पाहिला तशा प्रकारात नाही आहे हा स्टेप. 2 मिनिट मित्रांनो, इथे थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे. मी स्टार्टिंगला इथं हा प्लस चिन्हाचा जो आयकॉन होता तिथे टच केलेलं नव्हतं कदाचित, त्यामुळे तो इफेक्ट बसला नाही. इथं पुन्हा मी डबल तुम्हाला करून दाखवतो म्हणजे तुम्हाला समजेल. हां ठीक आहे, त्याचा नॉर्मली इफेक्ट बसलेला पाहू शकता. ओके, असा इफेक्ट बसला, हा इफेक्ट बसला की तुम्हाला परफेक्टली इथं यायचं आहे. हा जो PNGचा आहे ना भाग तो सगळा आपण इथे डिलीट करून टाकूया. आणि इथं प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करायचं आणि त्याच फोल्डरमध्ये जाऊन ही प्रभात सरांची इमेज जी आहे ना ती इथे ॲड करून घ्या. आणि तर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मरमध्ये जाऊन 3 नंबरचं ऑप्शन घेऊन याची साईज अशी थोडीशी तुमच्या स्टेटस एवढी वाढवून घ्या. आणि ही वाढवून घेतली की गाणं तुमचं जिथपर्यंत आहे 21 सेकंदाचा स्टेटस जो आहे तुमचा तिथेपर्यंत ती इमेज ॲड करून घ्या. ही प्रोसेस केली की त्या इमेजच्या जवळ येऊन इथं प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून शेप्समध्ये राहून हा चौकोनी रेशोज घेऊन याला असा फुल स्क्रीन करून इथं कलर अँड फिलमध्ये जाऊन व्हाईट कलर द्या. आणि या रेक्टँगलला स्टार्ट टू एंड पोझिशन देण्यासाठी त्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं डन करून घ्या. ही प्रोसेस केली की या रेक्टँगलवरला टच करा, इफेक्टमध्ये जा, ॲड इफेक्ट करा आणि याला इकडे सरकवून सांगतो तुम्हाला ऑपेसिटी अँड विजिबिलिटीमध्ये आला की ते ब्लिंक हा ऑप्शन घ्या. आणि याला 1-2 सेकंदच ठेवा, जास्त ठेवू नका. ठीक आहे, आता ही प्रोसेस केली की इथं पुन्हा थोडंसं इथंपर्यंत या. इथेपर्यंत आला की इथं प्लस चिन्हाच्या आयकॉनवरती टच करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल करा आणि त्या फोल्डरमध्ये जाऊन ती PNG पुन्हा इथे ॲड करून घ्या.
ही PNG इथे ॲड केली की तर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3 नंबरचं ऑप्शन घेऊन याची साईज थोडीशी लहान करा आणि 1 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून या PNGला तुम्हाला इथे थोडंसं असं खाली ओढून द्या, ठीक आहे. आणि या PNGला स्टार्ट टू एंड पोझिशन देण्यासाठी याची प्रोसेस करून घ्या. ही प्रोसेस केली मित्रांनो की इथे फक्त एक बॅक या, ठीक आहे. आणि तुम्हाला मी एक शेक इफेक्ट दिलेला आहे, तो शेक इफेक्ट इथे ॲड करून घ्या. तो शेक इफेक्ट मित्रांनो असा आहे, ओके. इथे हा शेक इफेक्ट जेव्हा तुम्ही ओपन कराल तेव्हा या फोटोवरती टच करून इफेक्टवरती जाऊन इथे 3 डॉट जे दिले तिथे टच करा आणि इथे फक्त कॉपी इफेक्ट करून घ्या. हे कॉपी इफेक्ट केलं की इथे बॅक या. इथे आत्ता आपण जी प्रोजेक्ट बनवलेले आहे तिथे येऊन या इमेजवरती टच करा फक्त आणि इथं इफेक्टमध्ये जाऊन हे पेस्ट करून द्या. आणि हे एक ऑसिलेट जे इफेक्ट आहे ते डिलीट करा. अजून एक आहे ते पण डिलीट करा. आणि गरज पडत असेल जास्त जर ओरवाटायचं असेल तर तिन्हीचे तिन्ही डिलीट करून खालचे 2 फक्त ठेवून द्या. हे तुम्हाला असं दिसेल. हे आता इथं थोडं मोबाईल हँग होतो, सॉरी ॲप्लिकेशन पण सपोर्ट करत नाही जास्त आपल्या मोबाईलच्या व्हर्जनना. सर्वांनाच हा प्रॉब्लेम आहे, ठीक आहे. तर ही सगळी प्रोसेस केली की तुमचा स्टेटस तयार झाला असेल. इथे आता ऑलरेडी मी माझा लोगो माझ्या टेक्स्ट PNGमध्ये मी ॲड केलेलेच आहे. तरी पण जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर नेहमीची प्रोसेस करून तुम्ही तो लोगो इथे ॲड करून घेऊ शकता. आता अशा प्रकारे तुमचा स्टेटस तयार झाला असेल. इथं फक्त आता या 3 डॉटवरती सेटिंगच्या ऑप्शनच्या बाजूला टच करा आणि हे व्हिडिओ ठेवून हे फक्त एक्सपोर्ट करून घ्या. आता इथे थोडासा टाईम घेईल मित्रांनो आणि हे एक्सपोर्ट होऊन जाईल. लास्टला फक्त सेव्ह या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे कारण अतिशय सोपी स्टेप आहे ती. तर आता नेहमीप्रमाणे मित्रांनो भेटूया उद्याच्या आपण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.